इथे ॲक्च्युली असं झालेलं की तिच्या आईस्क्रीमचं नाव जुलेबाज होतं आणि तिची आईस्क्रीम मी खाऊन घेतलेली. तिच्याकडे आता आईस्क्रीमच नाही खाण्यासाठी. पूर्वी काय होतं तुझं? आता काय आम्ही वेज बनवलेला काल रात्री. आता वाजले 6 वाजले. या वेळेस आम्ही उभ्या केल्या. हे असं केलं सब असं लॉक केलं. इकडे चिपकलं, इकडे फेविक्विकने झोपून असं फोटोग्राफी. इथे पण पेंटिंगचं काम चालू आहे. सगळेजण पेंटिंग करत आहे. चालू झालेलं आहे आमच्या लाटा. इकडे जेवण, तिकडे इन्स्टॉलेशन, इकडे स्टेज. पैसों का ये लाल के सक्सेसफुली चुके नाश्ता भी हमने फूके रास्ते पे छूके स्प्लिट करूँ पास बस निशान तेरा छूके आसमां को छूके मैं जाना था चांद पे तो मेरे भाई ये बस उन पर था सजवली मारण्याची आरती कमी वयात चाललो मी मारण्याची पायरी जगाला हिंमत देते आईच्या प्रेमाची राहून आली आली तू स्किल नाही येत. गणपती बाप्पा एक्सीडेंट हो गया. समजतंय का तुला? व्हिडिओ काढणारे म्हणतात काम कर. हा ए मी काम केलं हा. चल मी 4 दिवस इकडे होती. तू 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 काल आलास. काल रात्रभर इकडे होतो. अरे काल रात्री मी पण होती. तू होतास कधी सांग. कुठे होतास? कुठे होतास तू? कुठे होतास? कुठे होतास? कुठं? लवकर तेजस काम कर काहीतरी. रिकामी दिसतं सगळ्या व्हिडिओत. अरे काहीतरी करतोय त्याच्यामध्ये मी काम करतो. लीडर्स मोटार बनवलेली होती पण ती फेल गेली. ती खेचताच नव्हतं. त्याच्यामुळं आता नवीन टेक्नॉलॉजी काढलेली पेंडुलमनी खेचणार. पेंडुलमचा आयडिया आपण फेल केला. हे झालं फायनली रेडी आणि इन्स्टॉलेशनची ही आमची टीम. फिर बाद में ना इसको डबल कर देंगे. चलो काय विषय नाही कर तुझ्या डॉक्टर ऑलमोस्ट आता झालेलंच आहे. फक्त लाईटिंग लावायची बाकी.
स्प्रेचं काय